ओके, तर जय महाराष्ट्र भावांनो, कसे तुम्ही सगळे. तर भावांनो, आपला चढू ऋता मॅडम केला मी, तर तुम्हाला नक्की आवडणार अशी अपेक्षा करतो. तर काय तुम्ही नक्की सपोर्ट दाखवा. सपोर्ट नाही दाखवता मला आजकाल, तर प्लीज सपोर्ट दाखवा प्लीज. आणि आपल्याचे व्ह्यू खूप जास्त यायला पाहिजे ह्या व्हिडिओला, कारण की व्हिडिओ खूप विचारपूर्वक केला भावांनो मी, म्हणून. तर गाणी सॉन्ग पण खूप आवडणार आहे तुम्हाला. बीटमार्क तर शेकीफेला पासवर्ड दिला आहे, पासवर्ड बोलून दाखवला, म्हणून एंडपर्यंत बघायचा आपलाचा व्हिडिओ. ओके, इंस्टाला नसेल तर इंस्टा फॉलो करून घ्या, तिथे स्टेटस अपलोड करत असतो. आणि फोटो आणि PNG सगळे हवे असेल तर टेलिग्राम जॉईन करा, तिथं सगळे दिले फ्रीमध्ये. लोक जॉईन करा, तिथे तुम्हाला इथं बाजूला येत असेल आपल्या इंस्टाग्रामची ID, तिथे फॉलो करा. जा लवकर इंस्टाग्राम फॉलो करा. ओके, चला आपल्या चॅनलला सुरू करूया गाईस. आणि कमेंट करायला विसरू नका प्लीज. आणि न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून टाका. ओके, तर आपला व्हिडिओ सुरू करूया. अभी मजा आएगा ना भिड़ो. म्यूजिक भाई मज़ा आया, और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. ओके, तर बघा आपण आज ह्या बीटवरती व्हिडिओ करणार आहे. तर आधी आपल्या ओरली फिट ॲड करून टाकायचा आहे. आणि मी ॲड करून घेतो आधी. ओके ओके, तर बघा आपला हा ओरली फिट ॲड करायचा आणि इथं कट करून टाकायचं. ओके, केल्यानंतर बघा तुम्हाला जर एक PNG ॲड करून टाकायची आहे. तुम्हाला जी आवडेल ती PNG तर ॲड करायची आहे. तर मला ही PNG तर ॲड करायची आहे, तर मी ते ॲड करून घेतो. बघा अशा प्रकारे ॲड करून टाकायची. ओके, अशा ॲड केल्यानंतर जितके आपले वरती ओरली पेड ॲड केलं तितकंच तिथं इमोजीला पण एक्सपेंड करून टाकायचं तुम्ही नाही केल्यानंतर. बघा आपलं झालं आहे. तर इथं तुम्हाला सगळे फोटो ॲड करायचे बीटमध्ये. तर एक फोटो ॲड करून दाखवतो, बाकी सगळं तुम्ही करून घ्यायचं. ओके, तर मी ॲड करतो. बघा गाईस, हा आपला फोटो आहे. त्याला असं थोडं सेट करून टाकायचं चांगल्या प्रकारे झूम करून. ओके, सेंटरला सेट केल्यानंतर हे बीट आहे इथं, याला बाकीच्या पार्टला कट करून टाकायचं. अशा प्रकारे सगळे फोटो ॲड करून टाकायचे. तर मी इथं लवकर ॲड फोटो करून टाकतो. ओके ओके, तर बघा भावांनो, मी सगळ्या फोटो ॲड करून टाकले आहेत. तुम्हाला इथं फक्त इफेक्ट ॲड करायचे, तर बॅक करायचं. बॅक केल्यानंतर बघा ही खालची शेक इफेक्टची जी तुम्हाला लिंक ती ओपन करून टाकायची. आणि हा सिम्पल्या खालचा दाबायचा, फोटो इफेक्ट दाबून 3 डॉट दाबून कॉपी इफेक्ट करून टाकायचं आणि बॅक करायचं. आणि आधीची आपली बीटमार्क होती ती ओपन करून टाकायची. अशा प्रकारे केल्यानंतर बघा, तर ह्या फोटोने सगळ्या फोटोंना एकच इफेक्ट ॲड करून टाकायचा. पेस्ट इफेक्ट करायचा. अशा प्रकारे बघा इतकं छान हा जो इफेक्ट इन भावना बघा तुम्ही बघू शकता. ओके, तर हा सगळा इफेक्ट ॲड करून टाकायचा. तुम्ही ॲड करून घ्या लवकर. ओके, तर बघा मी सगळे इफेक्ट ॲड केले. ओके, तुम्हाला तर इथं एक PNG ॲड करून टाकायची. ओके, मी ॲड करतो इथं PNG. गाईस, ही PNG आपली PNGला तर ॲड करून टाकायचं. लास्टपर्यंत एक्सपांड करून टाकायचं अशा प्रकारे. इमोजीवर क्लिक करायचं, थोडं मोठं करून टाकायचं. अशा प्रकारे केल्यानंतर ब्लेंडिंग जाऊन लाईटन जाऊन डार्क जाऊन मल्टिप्लाय करून टाकायचं. ओके, केल्यानंतर थोडं खाली करून घ्यायचं, जास्त डार्क दिसतंय ते. ओके भावांनो, बघा असं करून टाकायचं. केल्यानंतर मला इथं एक नाव देईन, ते नाव इथं ॲड करून टाकायचं. गाईज, ही म्युझिक लवरचं एक PNG ते ॲड करून टाकायचं. आणि फ्री मटेरियल हवं सर टेलिग्राम जॉईन करा, तिथं सगळे मटेरियल देऊन मी. ओके, फक्त बीटमार्कला पासवर्ड असणार आहे. पासवर्ड आपला असणार आहे 9882. हा पासवर्ड आहे भावना आपला आजचा. ओके, ब्लेंडिंग जाऊन थोडं डार्क वन लावून लाईटून स्क्रीन करून टाकायचं. केल्यानंतर याला खाली सेंटरला सेट करायचं भावनो. सेट केल्यानंतर बघा थोडं मोठं करून घ्यायचं. ते केल्यानंतर असं राहू द्यायचं. आणि तुम्हाला इथं आपला लोगो ॲड करू शकता. तर मी माझं इथं लोगो ॲड करतो. ओके, तर बघा आपला लोगो इथं ॲड करून टाकायचं. ओके, खाली प्लस दाबून थोडं शेवपर्यंत एक्सपांड करून टाकायचं. त्यानंतर ब्लेंडिंग लाईटून स्क्रीन करून टाकायचं. ओके, केल्यानंतर थोडं छोटं करून टाकायचं. छोटं केल्यानंतर बघा
खाली सेट करून टाकायचं अशा प्रकारे इथं, आणि थोडं फेंड करून टाकायचं हा लोगो, जेणेकरून कोणी कॉपी नाही करू शकतो भावना आपला व्हिडिओ. ओके, हा व्हिडिओ हवा असेल तुम्हाला तर आपलं टेलिग्राम जॉईन करा, तिथं मी टाकून देईन. आणि इंस्टाग्रामला टाका, फॉलो करा, तिथं मी हा व्हिडिओ मी टाकून देईन. ओके, तर बॉर्डर ॲड करायची, बॉर्डर ॲड करून टाकतो आता मी. गाईज बघा आपली बॉर्डर आहे, बॉर्डरला प्लस दाबून ॲड करून टाकायचं आणि लास्ट पण एक्सपांड करून टाकायचं आणि ब्लेंडिंग जाऊन लाईटिंग सेम तसं करायचं, स्क्रीन करून टाकायचं. ओके, तर गाईज आपला व्हिडिओ चाललेला आहे. सिम्पली वरती ॲरो दाबायचं, खाली सिम्पली एक्सपोर्ट दाबून द्यायचं. ओके, तर आपल्या व्हिडिओ कसं लागलं नक्की कॉमेंट करा गाईज. ओके, तर नक्की व्हिडिओ भेटूया पुढच्या नव्या व्हिडिओ. नक्की कॉमेंट करा कोणत्या सॉन्गवरती हवं आहे तुम्हाला. ओके, तो तोपर्यंत जय महाराष्ट्र.